मीडियाबद्दल जेव्हा मी पब्लिकमध्ये बोलतो तेव्हा एक स्वतःचा एक्सपिरियन्स मी सांगतो. मी टाइम्स ऑफ इंडियाचा पॅरिसमध्ये कॉरेस्पॉन्डंट होतो 68 पासून, आणि 68च्या ऑगस्ट महिन्यामध्ये चेकोस्लोव्हेकिया हा छोटा कम्युनिस्ट देश होता. त्या कम्युनिस्ट देशावर आक्रमण केलं सोव्हिएट काय म्हणून माझ्या संपादकाने सांगितलं की तुम्ही जाऊन काय परिस्थिती आहे त्याबद्दल घेऊन टाइम्समध्ये लेख लिहा. माझा प्रॉब्लेम असा होता की मला चेक भाषा माहीत नव्हती आणि स्लोवाक भाषाही माहीत नव्हती, आणि अल्फाबेट्स त्यांचे होते त्याच्याबद्दल मला काही कल्पना नव्हती. म्हणून तिकडची प्रख्यात युनिव्हर्सिटी जी आहे, चार्ल्स युनिव्हर्सिटी, तिकडच्या एका विद्यार्थ्याला मी बरोबर घेतलं. म्हटलं की बाबा तुम्हाला थोडीशी मदत कर, शॉप सायन्स किंवा न्यूजपेपर हेडलाईन्स भाषांतर करण्यात. तर एक दिवस आम्ही कॉफी घेत असताना मी त्या विचारते आम्हाला म्हटलं तुमच्या देशातल्या प्रेसबद्दल मला काहीतरी सांगा, कशा प्रकारचं आहे, व्हॉट्स द नेचर ऑफ युअर न्यूज पेपर्स. तर तुम्हाला सर, आवर न्यूज पेपर्स contain truths, half truths and lies. The truths are in the sports pages. The half truths are in the weather reports. And the lies everywhere else. बरेच वर्षांतर मी परत प्रागला गेलो, आणि ह्या वेळेला प्राग चेकोस्लोव्हेकिया कम्युनिस्ट सरकार गेलं होतं, तेव्हा डेमोक्रॅटिक सरकार होतं. स्टेट इकॉनॉमी गेली होती, मार्केट इकॉनॉमी आली होती. तर ह्या घटनेचा मी उल्लेख एका चार्ल्स युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसरने केला. म्हटलं असं मला त्यावेळेस सांगण्यात आलं, व्हॉट आर न्यूज पेपर्स लाईक in Czechoslovakia today? Tumhala, well sir, they still contain truths, half truths and lies, but since everything is sponsored, you can't tell the difference. मीडियामध्ये या प्रकारचे आता प्रेशर्स जे आहेत, कमर्शियल प्रेशर्स, इडिओलॉजिकल प्रेशर्स, पॉलिटिकल प्रेशर्स, या प्रेशर्स बद्दल थोडासा आपल्याला जाऊन काय चाललंय माहिती पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये खरोखरच जितके मोठी मोठी टीव्ही चॅनल्स पर्टिक्युलरली आहेत त्याच्याबद्दल आपल्याला बोललं पाहिजे. कारण मीडिया म्हटलं की आपण वी फोकस अटेन्शन ऑन द इंग्लिश लँग्वेज न्यूज चॅनल्स फॉर द बिग इंग्लिश लँग्वेज न्यूजपेपर्स. पण जर तुम्ही एकंदरीत मीडिया लँडस्केप बघितला भारतात, तर असं दिसून येईल की बऱ्याचशा राज्यामध्ये पॉलिटिकल पार्टीज डायरेक्टली कंट्रोल न्यूज पेपर्स अँड टीव्ही चॅनल्स. ही सुरुवात झाली इन अ बिग वे आंध्र प्रदेशमध्ये. तिकडे जवळ प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचा आपापले पेपर, न्यूज पेपर्स पण आहेत, रेडिओ स्टेशन्स आहेत आणि टीव्ही चॅनल्स आहेत. नंतर त्याही नंतर जर डिस्ट्रिक्ट लेवलला गेलं तर बऱ्याचशा ठिकाणी लोकल पॉलिटिशियन्स त्यांचे पण डिरेक्ट कंट्रोलमध्ये न्यूजपेपर असतात. आणि कशा प्रकारे हे पेपर आपले ब्लॅकमेलिंग करता वापरतात ह्याच्याबद्दल बरेचसे स्टडी झालेले आहेत. तर सर्वप्रथम मी असं म्हणेन की मीडियाचा अभ्यास करताना, पर्टिक्युलरली आजच्या कॉन्टेक्स्टमध्ये हे लक्षात ठेवलं पाहिजे की कुठेही तुम्हाला सहजासहजी ऑब्जेक्टिव्ह इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर ती मिळणं जरासं अवघड आहे. पण त्याहीपेक्षा अवघड आहे फेअर कॉमेंट मिळणं. मी नाव घेणार नाही, पण माझा एक मित्र आहे जो दररोज संध्याकाळी 9 वाजता नेशन वॉन्ट्स टू नो
तिच्याबद्दल 2 तास बोलत असतो. एकदा सकाळी तिने मला फोन केला, लवकर केला, मी फ्रॉम हिज पॉइंट ऑफ व्ह्यू लवकर होतो. 5:45च्या सुमारास फोन आला आणि हा माणूस अत्यंत एनर्जेटिक आहे, खूप काम करतो आणि मला माहिती की रात्री 11:30-12 झोपत नाही, कारण त्याचं कामच सांगतो फार उशीर. तर 7:45ला फोन आल्यावर मी जरा चकित झालो. म्हटलं काय झालं काय रे आज? म्हणजे सर रात्रभर मला झोप आली नाही. म्हटलं काय झालं काय? म्हणजे सर ऑल नाईट आय वॉज वंडरिंग टुनाईट whom should I bash? मला नजरेसमोर कोण येत नाही आता, मला विषय मिळत नाहीये, कारण मला विषय असा मिळाला पाहिजे की आय कॅन बॅश द पर्सन. आणि बॅशिंग हा शब्द जो आहे हा महत्वाचा आहे, कारण तुम्ही बघाल की खूपशा अशा टायटल्स मध्ये पण टीव्ही चॅनल्सच्या द बिग फाईट, याचा अर्थ असा की जोपर्यंत तुम्ही फॉर नसाल आणि अगेन्स्ट नसाल तर त्याच्यामध्ये कोणाला तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे. तुम्ही जर हा म्हटलं की थोडंसं न्यूअन्स केलं, हे बरं आहे पण ते बरं नाहीये असं बोलायला गेलात तर फार ते आवडत नाही लोकांना. आणि एक माझ्या दुसरे अँकर मित्र आहेत, त्यांची एक सवय आहे की प्रश्न विचारतील 1 मिनिट 1.25 मिनिटाचा आणि नंतर म्हणतील यू हॅव 10 seconds टू आन्सर. किंवा तुम्ही जर काय उत्तर दिलं तर बरेच शंकर म्हणतील इन अदर वर्ड्स यू आर ट्राईंग टू टेल मी, म्हणजे आयदर आय हॅव नॉट मेड माय सेल्फ अंडरस्टूड किंवा इन युअर माइंड देयर इज समथिंग एल्स इज हॅपनिंग. आता या सगळ्या गोष्टी काय सांगतोय मी, कारण मे 14च्या 2014 इलेक्शन नंतर देशामध्ये मीडियाची परिस्थिती फारच मजेशीर झाली आहे. कारण एक तर आयडिओलॉजिकल पोलरायझेशन बरंच झालेलं आहे, त्यानंतर कमर्शियल पॅशन्स खूप वाढलेले आहेत, आणि तिसरं हे सरकार जे आहे आणि आपले जे प्रधानमंत्री आहेत त्यांची कम्युनिकेशन स्ट्रॅटेजी इतरांपेक्षा फारच वेगळी आहे. आपल्या पंतप्रधानांनी आतापर्यंत एकदाही प्रेस कॉन्फरन्स दिली नाहीये. त्यांचं सगळं कम्युनिकेशन हे वन वे कम्युनिकेशन असतं, वन डिरेक्शन कम्युनिकेशन असतं. याचा अर्थ असा की तुम्ही जर प्रेस कॉन्फरन्स दिलीत किंवा पत्रकारांशी जर तुम्ही बोललात तर पत्रकार तुम्हाला प्रश्न विचारतील, तुम्ही जे त्यांना काय सांगतात त्यांना जर का पटलं नाही तर यू कॅन ऑलवेज आस्क सप्लिमेंटरी क्वेश्चन्स. तर मजा अशी की मनमोहन सिंग क्वचित बोलत होते हे आमचं सरकार क्वचित ऐकतात, फरक हा आहे. आणि आतापर्यंत त्यांनी जे 4 किंवा 5 इंटरव्ह्यूज दिले आहेत त्याच्याबद्दल त्याच्या मागे पण एक कहाणी आहे. ती कहाणी अशी आहे, नो इंटरव्ह्यू इज गिवन विदाउट अ प्रायर क्वेश्चनेअर सेंट इन ॲडव्हान्स. नंबर 1. नंबर 2, क्वेश्चनेअर मधलं ते आधीच तुमच्याशी बोलतात की हां हे विचारा, हे विचारू नका, असं जर विचारलं तर थोडासा टोन बदला वगैरे वगैरे. आणि म्हणून सगळ्या विषयावर आपले प्रधानमंत्री सोशल मीडिया वापरतात, ट्विट्स करतात. कोणाचा बर्थडे असला त्याच्यावर ट्विट करतात, पण बीफ खाण्याच्या सस्पिशनवर जर कोणाला लिंच केलं त्याच्याबद्दल त्यांना ट्विट करता येत नाही. तर ह्याची कम्युनिकेशन स्ट्रॅटेजी आहे, जजमेंटल होणार नाहीये. आणि ती अशी की मीडियाचा फक्त आम्ही वापर कसा करू शकतो ही एकमेव ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि त्यांच्या सोशल मीडियामध्ये पण आता त्याच्यावर स्टडीज पण आलेले आहेत. सोशल मीडियाचा जो वापर केला इलेक्शन कॅम्पेनच्या बद्दल, त्याच्यामध्ये उदाहरण सांगतो. मी जेव्हा लेख लिहायचो
ऑन अन ॲव्हरेज माझ्याकडे माझ्या ह्याच्यावर रिॲक्शन द्यायचे 125 ते 150, सगळे हॉस्टाईल. ठीक आहे, पण एका रिॲक्शन मध्ये जे स्पेलिंग मिस्टेक होतं तेच स्पेलिंग मिस्टेक 50 ठिकाणी मला आढळलं. एकीकडे जी फ्रेज वापरली जायची तीच फ्रेज तशीच तुम्हाला अजून 50 ठिकाणी आढळते. म्हणजे हा एक पॉलिसी इनिशिएटिव्ह होता सोशल मीडिया. तर एकीकडे ऑफिशियल लेवलवर नो इंटरॅक्शन विथ द मीडिया, सोशल मीडियामध्ये काही कुठे झालं तर यू बिगिन बाय अटॅक. तर ही मीडियाची बॅकग्राऊंड आहे. मी कोणाला पर्टिक्युलरली दोष देणार नाही, कारण खरोखरच बघतोय मी मेनी चॅनल्स इन वन वे ऑर दी अदर have got involved because the control of these channels and these media houses is with large corporate groups. आणि कॉर्पोरेट ग्रुप्स म्हटलं की त्या कॉर्पोरेट ग्रुपच्या विरुद्ध काय देणं तर तो प्रश्नच नाहीये. पण जर कॉर्पोरेट ग्रुपला त्यांची पॉलिटिकल मिशन्स ज्या असतील किंवा एक इडिओलॉजिकल एम्बिशन्स जर असतील तर मग ते फार भागात पडतं. आणि लेटेस्ट उदाहरण म्हणजे JNU मध्ये जे काय झालं त्याच्या व्हिडिओ बद्दल. आता सगळ्यांना माहितीये की जो व्हिडिओ 2 चॅनल्सनी दाखवला तो व्हिडिओ खरा नव्हता. त्या व्हिडिओ बद्दल मॉर्फिंग केलं होतं, त्या व्हिडिओ बद्दल साऊंड डिस्प्लेसमेंट झाले होते आणि त्यामुळे एका चॅनलचा जो इन्चार्ज होता त्यांनी राजीनामा दिला. एकच चांगलं झालं म्हणजे युट्यूबवर आता तुम्हाला दोन्ही व्हिडिओ बघता येतात आणि स्वतः जज करता येतात की कितपत पॉलिटिकल किंवा इडिओलॉजिकल कारणाकरता मीडियाचा कसा वापर. कमर्शियल इंटरेस्ट, कमर्शियल क्लॅशेस करता तो होतोच. इनफॅक्ट मी म्हणेन की जेव्हा आपण म्हणतो ना एक्सक्लुझिव्ह स्टोरीज, त्या एक्सक्लुझिव्ह कशाकरता असतात की one business house wants to say something dirty about another business house when you leak something. And we know ki the Indian media is a planter's paradise. म्हणजे तुम्ही प्लांट करू शकता काही आणि तशी घेणार आहे. इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम तसं फार कमी आहे. तर हे मीडियाचे ह्या बॅकग्राऊंड मध्ये सध्याची परिस्थिती आहे त्याच्याबद्दल मला एक 5-7 मिनिटं बोलायचं आणि हे मी इंग्रजीत बोलतो. It was obvious to me right from May 2014 that the current government will be double-faced. Do only. One phase will speak about the modernization of the economy and the modernization of the armed forces. And whatever needs to be done to modernize the economy and modernize the forces will be done and will be done by and large correctly. What we make in India, this is part of the overall thing. You get investments, technology, etc. त्याच्याबद्दल बरेचसे काही छोटे मोठे बदल झालेले आहेत इकॉनॉमीमध्ये. उदाहरणार्थ to get in the private sector into defense production. Some of these things are happening. हा एक भाग झाला. The second phase is ensure that in education and culture there is no progression but regression. And the agenda for education, the agenda for culture was straightforward. म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ambiguity नव्हती. आणि ती म्हणजे we have a certain line that must be imposed. And कुठली line आहे? The line is I define what culture is. I define what Indian culture is. I define what nationalism is. But most of all, I define what anti-nationalism is. आणि institutions बद्दल जे काय होत गेलेलं आहे गेल्या
2 वर्षामध्ये हे सगळीकडे जाहीर आहे. आणि यू सी ह्या सरकारचं तर बॅड लक ऑफ दिस गव्हर्नमेंट इज व्हेरी सॅड. पण आहे तसं. युरोपमध्ये तुम्हाला राईट विंग पार्टीज आहेत, कन्झर्वेटिव्ह पार्टीज आहेत, पण जे कन्झर्वेटिव्ह किंवा राईट विंग ओपिनियनचे लोक आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तम स्कॉलर्स दिसतात, उत्तम लेखक दिसतात, उत्तम पोएट्स दिसतात, उत्तम हे दिसतात, म्युझिशियन्स दिसतात. यांच्याकडे कोण? एक चव्हाण. काय हे झालं सिनेमात, पण लेखकात कोण आहे? काय नाही. बर आणि नंतर ते तर पहिल्यापासूनच म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून ह्या टेंडन्सीचे लोक आहेत त्यांना माहिती, त्यांचा भयंकर इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स आहे अबाउट पीपल हु आर लिबरल, हु आर लेफ्ट विंग. कारण जे जे काय देशामध्ये झालेलं आहे इन टर्म्स ऑफ क्रिएटिव्हिटी, त्याच्यामध्ये एकही असं सापडणार नाही जो बाबरी मस्जिद जाऊन ती तोडेल. इट इज नेव्हर हॅपन. आणि पहिल्यापासून, किंवा पहिल्यापासून म्हणजे काय, राईट फ्रॉम द टाइम ऑफ द एस्टॅब्लिशमेंट ऑफ दीज ग्रुपिंग्स, तेव्हापासून त्यांचं एक, मी तर म्हणेन की एक अपवाद सोडला आणि तो म्हणजे सावरकरांचा, तर दी एंटायर हिंदुत्व मूवमेंट हॅज प्रोड्युस्ड हाऊलिंग mediocrities. आणि ते त्याला जाणवतं. म्हणून सगळीकडे वेरेवर, आता तुमच्याकडे एक सेन्सर बोर्डवर तिने एक जीनियस ठेवलं, न्यायला. तर त्याचे जर तुम्ही हे बघितलेत, नोट्स बघितलेत, मी माझ्या 6 वर्षाचा नातू आहे, त्याला काहीतरी गोष्ट सांगितल्या, म्हटलं हा म्हणतो की वी डोंट अलाउ किसिंग ऑन द स्क्रीन. तर खदा खदा ते नातू असायला लागले. यू सी द थिंग इज की, आणि पण त्याला नंतर कळलं, बरेच दिवसांनी कळलं की हे काय बरोबर नाही. म्हणून त्यांनी श्याम बेनेगरची एक कमिटी केली आणि सांगितलं की नको, आम्हाला सेन्सर बोर्ड नको, सर्टिफिकेशन बोर्ड द्या. हे त्याला आधी सुचलं नाही. तसं जर तुम्ही माहितलं, एक लिस्ट जर तुम्ही घेतली तर बऱ्याचशा इन्स्टिट्यूशन्स मध्ये पण तिने अशी लोक ठेवली ज्यांना बिचाऱ्यांना खरोखरच बॅकग्राऊंड नाही, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स नाही आहेत. आणि मी असं पहिल्यांदा बघतोय, काँग्रेसच्या जमान्यात पण गव्हर्नर जे होते ते जे काय हायकमांड म्हणेल तसं करायचं, ही प्रथा आहे. पण आता सध्याचे जे गव्हर्नर्स आहेत ते हायकमांडची वाट बघतच नाहीत, ते स्वतःच हायकमांड समजतात. म्हणून एकानंतर एक गव्हर्नर गोइंग कम्प्लिटली बियॉन्ड द रिट ऑफ द कॉन्स्टिट्यूशनल रिस्पॉन्सिबिलिटी काही कधी बोलत असतात. एज्युकेशन इन्स्टिट्यूशन मध्ये मी बोलत आहे, आणि तिकडे पण आवर कंट्री हॅज बीन व्हेरी लकी. We have a hugely intelligent and articulate minister of human development. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जिकडे तिकडे ज्या लोकांना ऐकले, आय डोंट रिअली केअर की तुम्ही रायटिंग, तुम्ही जर पिअर क्वालिफिकेशन्स बघितले तर तसे तुम्ही लोक का घेत नाही. तर सडनली त्यांचे सायंटिस्ट जर बघितले, इथलेच तुम्ही गुगल चेक करा, त्यांचे जे सायंटिस्ट आहेत ते सगळे आम्ही 3,500 वर्षापूर्वी हे इन्व्हेंट केलं, 4,000 वर्षापूर्वी ते इन्व्हेंट केलं, आम्ही प्लास्टिक सर्जरी इन्व्हेंट केली, आम्ही इंटेस्टिनाइल सर्जरी इन्व्हेंट केली, वी हॅव एव्हरीथिंग, डिस्कवर्ड एव्हरीथिंग टू टेक केअर फ्रॉम गॅस्ट्रायटिस टू हेडेक. हे सगळं हे तुम्हाला दिसेल. आता एन्शंट इंडियामध्ये बरंचसं सायंटिफिक काम झालेलं आहे, पण त्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ती उपलब्ध आहे, बऱ्यापैकी रिसर्च झालेलं आहे.
पण जर कोणी मला सांगितलं की वी इन्व्हेंटेड द प्लेन, तरी त्याचा अर्थ एकच लावेल की एन्शियंट इंडियन्स हॅड ब्रिलियंट सायंटिफिक इमॅजिनेशन. होतं, ती इमॅजिन करण्याकरता एक इमॅजिनेशन लागतं, पण दॅट इज इमॅजिनेशन, दॅट इज नॉट द रिअल थिंग. आता हे सगळं जो पण हे सायंटिस्ट बोलतात तो पण ठीक आहे, पण पंतप्रधान आपले तेच 4,500 वर्षापूर्वी आम्ही हे इन्व्हेंट केलं, 2,500 वर्षापूर्वी हे इन्व्हेंट केलं. काय आधार, काय एव्हिडन्स नाही. सांगायचं म्हणजे दी एंटायर पब्लिक डिस्कोर्स इन द पास्ट 2 years हॅज गॉन कोर्स झालाय, रफ झालेला आहे. आणि म्हणूनच हे पहिल्यांदा केव्हा जाणवतं, भाषेचा जेव्हा उपयोग आपण बघतो तेव्हा कळतं की काहीतरी गडबड आहे. कारण बरेचसे असे शब्द आहेत ज्यांचे अर्थ वेगवेगळे आहेत. उदाहरणार्थ, देर इज अ डिफरन्स बिटवीन नॅशनलिझम अँड पेट्रियॉटिझम. देर आर फॉर्म्स ऑफ नॅशनलिझम विच कॅन बी कॉल्ड शोव्हिनिझम, हायपर नॅशनलिझम. ते ह्या सगळ्यांमध्ये देर आर डिफरन्स, पण इकडे डिफरन्सेस कोणाला पटत नाही. कारण काय, एकच आहे, बायनरीज असतात, नॅशनलिस्ट, अँटी नॅशनलिस्ट. याच्या पहिले जायचं नाही. हू विल डिटर्मिन हू इज अ नॅशनलिस्ट? आय विल डिटर्मिन. हू विल डिटर्मिन व्हॉट इज कल्चर? आय विल डिटर्मिन. आणि म्हणून द इम्पॉर्टंट थिंग इज तुम्ही जे काय व्हॉट एव्हर यू ईट, I mean, they've invaded our kitchens and they've invaded our bedrooms where we have no business of being. तर हे जे अँटी नॅशनल म्हणतात त्याच्याबद्दल पण आपल्याला थोडीशी व्याख्या केली पाहिजे. मला आश्चर्य काय वाटतं की टीव्ही समोर जाऊन बघितलं की यू पिक अप कन्हैया अँड यू पुट सिटिझन चार्ज अगेन्स्ट हिम. पटियाला कोर्ट्समध्ये सगळ्या दुनिये देखत lawyers in their gowns beat up young people and beat up journalists and the police do nothing. इकडे येण्यापूर्वी दिल्लीचे पोलीस कमिशनर आहेत बस्सी, त्यांचा एक इंटरव्ह्यू बघितला होता. तो बस्सी हे सगळं जस्टिफाय करतात, पण एक वाक्य बस्सींचं मला जरा खटकलं. त्यांचं म्हणणं होतं की हो बरोबर आहे, हे 4-5 मुलं जी गायब झाली त्यांना आम्ही पकडू शकलो, आपण म्हणून ते परत कॅम्पसवर आले. पण if they now come to the police and prove their innocence, then everything is fine. The law has been completely turned turtle. You are presumed to be innocent until the courts prove you guilty. पण हे सगळं आता झाले काय, they are now compelling all of us to prove that we are nationalists. Why should I prove it? मी म्हणतो की ह्या देशामध्ये every citizen of India, every citizen of the Republic must have, can have, should have her or his own idea of India. I will not impose my idea on anyone. We don't want anyone else to impose their idea of India. Karan, depending on how you choose to look at your country, your patriotism or your nationalism will be defined. Udaharanath, you get vice chancellors of the score of universities, and तिकडे 12 मिनिटात एक प्रस्ताव होतो की now every university will fly the Tirana. No problems. How much time will you spend to find out how best to improve the quality of research in the institution? You are worried because Khalid has alleged to have made an anti-national speech. And लोक म्हणतात, my blood boils when I see this. Your blood doesn't boil when 300 farmers commit suicide. Your blood doesn't boil when you drive a young student to kill himself. And तिकडे पण मजा बघा, कुठल्या प्रकारे you are trying to get out of this business of Rohit Verma.
our external affairs minister public मध्ये म्हणाल्या की he was not a Dalit at all. What is the basis? What evidence? आपले गृहमंत्री another एक ट्वीट होता, त्या ट्वीटच्या आधारे म्हणे की there is a link between Kanhaiya Lal and his group and Hafiz Saeed in reality. नंतर कळलं की the tweet was false. But in the meantime, the damage had been done. Because that night, the nation wanted to know whether the tweet was right or wrong. And the nation concluded the tweet was right. This is the kind of public discourse which is reflected in the media, amplified in the media. The media no longer only reflects what is happening, it also shapes and guides what is happening. And त्याच्यामध्ये थोडीशी जर मॉडेस्टी असते, जर मला प्रश्न विचारला म्हटलं मला एवढं संपूर्ण माहिती याच्याबद्दल माहिती नाही, सो आय रिझर्व माय जजमेंट. आय डोंट नो नाव. बट इन्स्टेड ऑफ दॅट हे व्हॅलेंटाईन डे वेस्टर्न कल्चर बंद करा, हे खाऊ नका, ते खाऊ नका, हे म्हणू नका, अशा प्रकारचे जे चालले आहेत. दिस इज हॅपनिंग इन टर्म्स ऑफ रिग्रेशन इन दी एज्युकेशनल कल्चरल फ्रंट. म्हणून इंग्रजीमध्ये म्हणे ना हायड्रा हायडेड, म्हणजे दोन वेगवेगळे त्यांच्याकडे हे आहेत फेसेस आहेत. तर एक फेस विच वॉज अ डेव्हलपमेंट फेस, त्याच्याकरता आय थिंक अ लार्ज नंबर ऑफ पीपल, पर्टिक्युलरली यंग पीपल, voted this government to power. But कमाल अशी, Indira Gandhi imposed the emergency in June 1975. Within 20 months, she was out. This government, within less than 20 months, is beginning to look shaky. And आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, you command the largest majority in the Lok Sabha ever seen in 40 years. You have the backing of a political party and you boast that its cadres today number 10 crore, larger than the Communist Party of China's membership. You have the support of the Rashtriya Swayamsevak Sangh, again which has 53 or 54,000 shakas all over the country, and again boast of a huge membership. एवढा सगळा त्यांचा पाठिंबा असताना एका पोराचं भाषण कि आजादी चाहते हैं from this, from that. He is not saying Azadi means break the nation. You pick him up and you shove him inside. But hope, there is hope. Hope काय माहिती का? कारण there is such staggering incompetence in all this. The only hope is it's staggeringly incompetent. उदाहरणार्थ हैदराबाद यूनिवर्सिटी में they attacked Rohit for being an anti-national. 48 hours later, in a public speech, the Prime Minister calls him the son of India. And this will continue to happen. त्याच्यामागे डिझाईन नाही आहे. पण त्यामुळे एक नवीन, and I'm going to end on that, and we are going to face this in the next few months. एवढी चांगली मेजॉरिटी असताना, इतकं बळ त्याच्या मागे असताना, एक नवीन रिफ्रेम सुरू झाली गेल्या 8-10 दिवसापासून की हे सगळे लोक कॉन्स्पिरसी माझ्याविरुद्ध करतायत. कॉन्स्पिरसी काय आहे? that they cannot digest the fact that a tea seller has become prime minister. We म्हणतो की accepting a stupid lapse of judgment on the part of my friend Manishankar Iyer. No one in public life has ever had to say anything about Mr. Modi's career as a tea seller. In fact, we are very proud that the Indian democracy has allowed a person from such a modest background to become prime minister. But he is not the only one. What was the background of Lal Bahadur Shastri? What was the background of Rajendra Babu, Rajendra Prasad? ते एकीकडे हे झालं,
And so they cannot stomach this fact. This is one part of the conspiracy. दूसरी conspiracy is foreign hand conspiracy. पण ही ती सुनिये मिसेस गांधींच्या वेळेपासून फॉरेन हँड चाललंय. म्हणजे anyone whose face you don't like is a paid agent of someone else. म्हणून NGOच्या विरुद्ध जे चाललंय ते म्हणतात की ते करप्ट आहेत and we wanted to go into corruption. Absolutely right. If you feel there is evidence that there is हेराफेरी आहे, please go into it. But how is it that you acted so swiftly on corruption charges against, let us say, Greenpeace, but have yet to file anything substantial on the Vyapam scam, which killed huge numbers of people? Is there, there ought to be some degree of transparency. That's the whole thing. आणि मीडियामध्ये पण यू सी these are काय इतका अटेन्शन स्पॅन आपल्या सगळ्यांचं कमी झालंय की रोज जर नवीन काय नसेल टू पंप यू अप तर आपल्याला कळत नाही. तर वेन यू से की वाय इज इट, प्लीज लेट मी नो व्हॉट हॅज हॅपन टू द इन्क्वायरी अबाउट द ललित मोदी केस. कुठे आहे? समवन शुड टेल अस. सांगत नाही. व्यापम तर कोणीतरी सांगा. व्हॉट हॅज हॅपन टू द मुझफ्फरनगर पीपल? What is the aftermath of the lynching of that poor man on suspicion that he ate beef? Madhya Pradesh, they went a little even further than that. अंडी खाऊ नका म्हणत मुलांना. ते आमच्या संस्कृतीत बसत नाही अंड खाणं. So they've stopped. They've stopped supplying eggs to school children. So you see, rational debates will लागतो ना. तुम्ही actually बोला काय ते. आम्हाला कोणाला दुखायचं नाही. आम्ही I don't like it, for example, की अमेरिकेमध्ये टॉयलेट सीटवर some Hindu god or goddess's picture is put. Obviously, I don't like it. And I'll resist it. Obviously, I'm very proud of the armed forces. कारण मी काश्मीरमध्ये थोडंसं काम केलं. And I see the excellent work that our people are doing. But there have also been excesses. त्याच्याबद्दलही बोललं पाहिजे. So I'll end up by saying it is going to be a very tough fight ahead. And the only way that you can meet this extremely vicious challenge is to become what I call, another term, to become constitutionalist patriots. We are not just patriots, but our patriotism comes down to us from our constitution. आणि जोपर्यंत आपण त्या ह्याच्यामध्ये राहू, त्या फ्रेमवर्कमध्ये राहू, as a constitutionalist patriot, which means that we believe in pluralism, we believe in diversity, we believe in non-violent pursuit of our ends. We believe that there are enormous things about our country to be proud of. But if it comes to a choice, I would prefer to be in love with the people of India than with the state or the government of India. Basically, I will systematically oppose the government. There's no reason for it. But if you push me, which you are now doing, if you push me into it, I would rather deal with the citizens of the Republic than with the institutions of the Republic. Thank you very much.